जिल्ह्यातील घडामोडींच्या प्रत्येक क्षणांची अचूक माहिती मिळवण्यासाठी पहा फक्त एनसीएन न्यूज. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. साली गंभीर गुन्ह्यात आरोपी असलेल्या नाशिक शहरातील सहा आरोपींना न्यायालयाने कठोर शिक्षा सुनावली आहे. त्यातील सराईत गुन्हेगार गण्या कावळ्या, मुकेश राजपूत आणि शाकिर नासिर पठाण या तिन्ही आरोपींना न्यायालयाने सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे. 31 मे 2016 रोजी शुभम पार्कच्या परिसरात शुभम भावसार यांच्याकडून या सराईत गुन्हेगारांनी पैशाची मागणी केली होती. सायंकाळपर्यंत 5 लाख रुपये आणून दिले नाही तर आई वडिलांना मारण्याची धमकी या साऱ्या गुन्हेगारांनी फिर्यादीला दिली होती. तसेच शुभम भावसार यांच्या डोक्याला पिस्तूल लावून कोणाला काही सांगितले तर तुलाही मारून टाकू असा दम दिला होता. तसेच लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करत लोखंडी रॉड तलवारीने शुभम भावसार यांच्या अंगावर वार केले होते. तत्कालीन सहायक पोलीस आयुक्त अतुल झेंडे आणि अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कर यांनी या गुन्हेगारांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी दोषारोप पत्र तयार केले होते. आरोपी विरोधात सबळ पुरावे गोळा करून गणेश भाग उर्फ गणेश कावळ्या, मुकेश राजपूत, शाकिर नाशिर पठाण यांना 10 वर्षाचा सश्रम कारावास शिक्षा सुनावण्यात आली आहे. 5 वर्षांनी फिर्यादीला गण्या कावळ्यासारख्या टीपर्यांच्या मोरक्याला या निमित्ताने शहरातील इतर यांची गुन्हेगारी मोडीत काढण्यात पोलिसांना मदत होणार आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.